आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत फेसबुकवर प्रोडक्ट कसे विकायचे. तर सिम्पली फेसबुक ओपन करायचे, त्यासाठी स्टोअरचं ऑप्शन दिसेल ते ओपन करायचं. त्यानंतर सेल असं ऑप्शन दिसेल, सेल कॅटेगरी इनबॉक्स यू असं ऑप्शन दिसेल, तर ते सेलवर क्लिक करायचे. सेलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय हे करायचं म्हणजे प्रोडक्ट द्यायचं, भाड्यावर व्हेकल द्यायची, व्हेकल विकायची, रेंटवर द्यायचं, हाऊस की जॉब ते सिलेक्ट करायचं. नंतर जर प्रोडक्ट द्यायचं असेल तर प्रोडक्टवर क्लिक करून म्हणजे आयटमवर क्लिक करून ते चॉईस करून द्यायचं, त्याचे फोटो. नंतर टायटल म्हणजे कोणता प्रोडक्ट आहे, सपोज मोबाईल फोन म्हणजे मोबाईल फोनचं नाव, Honor 8C सपोज मी सिलेक्ट केला आहे. आणि त्याची प्राईस, कॅटेगरी मोबाईल यायची, इलेक्ट्रॉनिक्स कम्प्युटर म्हणजे मोबाईलची कॅटेगरी आली तर ते मोबाईल सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुमचं लोकेशन आणि डिस्क्रिप्शन. आणि तुम्हाला जर माहीत नसेल तर प्रोडक्ट कुठून घ्यायचं, तर मी एक नो इन्व्हेस्टमेंट बिझनेस आयडिया एक म्हणून व्हिडिओ बनवलेला आहे उपलब टेक्नॉलॉजीचा. तर त्याच्यावरून तुम्ही प्रोडक्ट घेऊ शकता. ते प्रोडक्ट तुम्हाला सिम्पली तिथनं कॉपी पेस्ट करायचं, ते डिस्क्रिप्शन आणि फोटो डाउनलोड करायचे, ते इथे टाकायचे. जर ते तिथनं म्हणजे 25% कमिशन असं प्रत्येक प्रोडक्टवर. सपोज तुमचा 500 रुपयाचा प्रोडक्ट जर असेल तर त्यावर तुमचं 25 म्हणजे 125 रुपये, 125 रुपये कमिशन भेटेल तुम्हाला. तर हे डिटेल वगैरे भरून घ्यायचे आणि नेक्स्टवर क्लिक करायचे. तो व्हिडिओ जरूर पहा, कारण की तिथं तुम्ही घर बसल्या जर म्हणजे तुमचं जर प्रॉफिट म्हणजे चांगला बिझनेस चालला आणि स्टोअर जर तुमचं चांगलं असलं तर तुम्ही घर बसल्या आरामशीर 50,000 रुपये तरी महिना कमवू शकता. आणि भरपूर जणं कमवत आहे. तर जवळपास आता हे झालेलं आहे, डन करायचं आहे. नेक्स्ट करायचं, युअर प्रोफाईल, आणि तुम्हाला ज्या ग्रुपवर टाकायचं त्या ग्रुपवर सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट म्हणायचे. त्याला लोडिंग व्हायला थोडा टाईम लागेल. त्यानंतर लोड झाल्यानंतर ना तुम्हाला तुमचा प्रोडक्ट दिसेल कसा झाला आहे, म्हणजे लोड कसा झाला आहे, आणि तुमचा ओव्हरव्ह्यू दिसेल प्रोडक्टचा. आता हे डुप्लिकेट लिस्टिंग कशामुळे झालं तर माझं ऑलरेडी मी ही पोस्ट दुसऱ्यांदा टाकतो तुम्हाला दाखवण्यासाठी. ऑलरेडी मी पोस्ट केलेली आहे, तर मी त्याचं दाखवतो. माझं लोकेशन क्लिअर आहे त्यामुळे सेम लोकेशनवर दाखवतो. तर मग ऑलरेडी मी यू सेक्शनवर माझ्या सेक्शनवर क्लिक करून मी आत्तापर्यंत एवढे प्रोडक्ट टाकले आहेत. तर त्याच्यावर तुम्हाला दाखवतो Honor 8C. हे मी ऑलरेडी लिस्टिंग केलेली आहे, तर ती 15 जणांनी पाहिलं आहे. तर याला 38 मिनटं झालेली आहेत आणि 38 मिनटात मी 15 जणांनी पाहिलं आहे. तर हे आता 18 जणांनी झाले. त्याचं डिस्क्रिप्शन माझं लोकेशन वगैरे दाखवत आहे. तर मला कोणी मेसेज करू शकतो, मला मेसेज केला तो मेसेज येईल, किंवा मग तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुमचा नंबर टाकला तर तुम्हाला डायरेक्ट मोबाईल नंबरवरती ज्याला पाहिजे ते मेसेज करते. आता आपण पाहणार आहोत प्रोडक्ट विकत कसे घ्यायचे. आता सपोज मला ही पॅन्ट विकत घ्यायचं, क्लिक केलं मी कार्गो पॅन्टवर. तर आस्क फॉर डिटेल म्हणजे मला त्याची डिटेल वगैरे विचारायची. तर डिटेल मी त्यांना विचारले, ते मला मेसेज करतील नंतर. जर म्हणजे त्यांना टाईम असेल तेव्हा ते मेसेज करतील मला, आणि तुम्हाला माझ्या मेसेज डायरेक्ट फेसबुकवरती येईल, किंवा मग डायरेक्ट जर मोबाईल नंबर दिला तुम्ही तुम्हाला मोबाईल नंबर कॉन्टॅक्ट करते. आता हे सिम्पली मी ऑलरेडी एकाला म्हणजे मेसेज केला होता, तर त्यांनी मला मेसेज केला रिप्लायमध्ये. तरी तुम्ही उपलब टेक्नॉलॉजीवरून व्हिडिओ जर प्रोडक्ट घेतले आणि इथं लिस्ट केले तर 25% कमिशन तुम्हाला भेटते. आणि माझ्या चॅनलला राईज मराठी या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ अर्निंग रिलेटेड आहेत, तर या चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. धन्यवाद. थँक्यू.